इधर यो पिंगुला रडते होते यो आई बिटू मग पैसे म्हणतो मान उडसले हो एकटू ना झाला म्हणे आज भीक वाहू पडते शिंदू अरे तू खावचा पिचा किती कमी करना है लोका आहे अशकन बंडल गावण रे बघ्या तू आणि धर्मराज ने या पण तू गे 2G सत्यू गेम बसला का 4G कलियो या 4G कलियो कधी काय रे पण तू किती लागणार म्हणून ते लास्ट बाजार आणखी काय रे हा तुझे किती घाल का मिळा म्हणे हा एकट्या लोलेला लोका खरं दिसणे तर मग तू मध्ये घेऊन पडला आणि थोड्या दिवस तू कसा असेल कसं घडत पडला अरे त्या टाइम कितकं केलं तू याने हा हाय मरे स्कीमा हात घ्यायला कोण गेला स्कीमा रे ते शाळावर गेलो स्कीमा हात घ्यायला आणि 6 महिन्यात आमकडे ना 5 करोड येतात तुझकडे 5 का माझ्याकडे 5 का ड्रायव्हर कोण सांग बसून कार का कोणाकडे मार रे तुझे ना ड्रायव्हर तो म्हणतो मारतो पैसे देणार बरं पैसे देत त्याला कळतं तुला पैसा राशी निघतो तू तुझे निघतलो पैसा राशी तुझे त्या पैसा राशी निघत का तो जेला निघत जाण कोण आपल्या तिकडची पडलेला कसला दिसता तेव्हा शपथ तुला घोड्यावर हात धरून थांबता माझे पडाराने हात धुवू नका खाली फुकट हा म्हणत काय जाईल खाली दिसतो मला ना आणि एक एक खरे बी जाऊ शकतो बाबा एकाने सोड होईल नका तू विचार करता इकडे मग सोड होता चल वापस हा दुसरा कोण आपल्याला अरे फाटकी तुशी लागल नका तू सोड तुक तू असलं दोस्त मागेलो असलं दोस्त यादा असता नशील म्हणून दोस्त आई नो लहान मला मुलगी दोन अरे रे बाप्या कॉम्प्लेन तूच पिता आलो रे पहिले कॉम्प्लेन रे कॉम्प्लेन हो हो तू जा मग कळलं नेमका तू माझे बरं दोस्त तू का मी हात सोडून होतं हे हे पण आहे ना सांग अशी मुखमुखार पळे तर आमच्याकडे पैसा राशी पैसे ना बरं पैसा राशी जेव्हा शपथ काशी काशी होती देता होय रे किती करतील रडचे समाधान कर गे रे समाधान कर गे हो रडत कशी आज आज कोण गल पडेगा रेडीला बोले झाले हा तुमची तुम्ही आशील करत नाही ना आज खंच्या परिस्थितीत पैसे वसूल करून तू कोण आहे मका आज तुझे कोणी मिळला मरे यार हो मग दोस्त मरता था किती बोला हल्ला हो मग दोस्त मरता था मरतास म्हणून किती स्वप्न पडले आहे तुला साइडिंग कर रे हा पळाय माझ्याकडे नाटक करणार का हा हा पैसे वसूल कर वदल मला वदल धाव बरोबर हा पडला सर बोल वाटना किदा इथं बरव गेला सर हे दोन्ही किडनी फेल झाला अरे अनेक पटी एक्झाम बसून किती पास कर गे रे हा पुढे बसवून गेला धावलो नाही सर तुमची शपथ तुम्ही माझी मन आली का माग मारू नको माझ्या शपथ घेऊन शिशी बाजू त्याला ह्याच्यात मिळालं आजच्या शपथ घेऊन सर आणि तू काळजी नाही रे सर त्या काजीत ना किती हे काळजी ना हो की तू वेळेला आकाशाला नाही पडले रे हे उरो पैसे काय पैसे हा सर हा मुकाल महिन्यात चुकलं सर हंडिता हा भाई पुरा क्लिअर करू पक्का? तेव्हा शपथ पण हे काही त्रासा लागून ना रडणार हे काही त्रासा लागून मागू अडचण झाली हे सर खूप पैसे वाटेल आहे सर आम्ही सर कसऱ्या अगडात होता अरे बापरे 200 रुपये देता सर नका असू रे
नाही नका नका हाय हाय ए छी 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 त्या साहेब स्वतः नका दे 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 दात पडेल ए, नाही, साहेब स्वतःला, साहेब स्वतःला, साहेब असं घेऊन घे. स्वतःला. अरे रे बाबा तुमका काम किती असा घेऊच्या नाकाशील दे मला साहेब स्वतःला हो साहेब हो नाका नाकाशील दे साहेब स्वतःला ह्याची काय बदल नका साहेब होतो दुकानदाराला नाव आणि खाऊन गेलो साहेबांतून किती तरी बंडल साबण मुळा पण मुकाल घे पे चुकन असता पुराय काय बरा अजय शपथ चुकून असता ना आता येत हा समाधान करून गेलं समाधान कर घ्या हा मुकाल घे पे चुकन असताना हा सर बरे लागताना चुकून असताना हॉटेल लोकच मर येतात कोणा दोन्ही किणी करत मी त्या पोलिसात सांगणार दोन्ही किणी करत नाही रे आता साधू थोडी किंडी गेले गेल्या किती कशी लो अरे बाब्या त्या टायमात सुलोच पडता किती खबर असतो का नमस्कार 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 आमकाल धावतो एमएलए आता हे कोण चाललंय त्यांचं मागता हे कोणी चाल का आपण एमएलए जाता काय एमएलए जाता कोण तुम्ही ओळखलं ना आम्ही स्वामी कळला स्वामी जेव्हा नाही गेले स्पीकर उडेल दिसता गाडी टाकला मला किती रे नाव किती हांव शिवाजीराव मुखार धावतो एमएलए ओ शिवाजीराव कोण शिवाजीराव का गावचं पाव जाण कोण हो सारखं मशनरी टीव्हीला उठून येतो असे दिसतो आपल्याला शिवाजी राव तलवार बी काय ना मरे होय रे बातेचो पण तुमच्या दोघांना म्हाका मत देऊ जाय वोट वोट देऊ जाय हा कशी तो बरो पैशानदार उरतलो खातर बितर कोण ना भावा बारीक बारीक कशी टोकी होड करून घाल्या कशी काम येता तू पण जातोस काम रे किती त्याचा देतात मग काही ऐका ना आमका बी त्याच ऐकून झाले तुम्ही इलेक्शनवर होता रे हा मदत करतो गेले इलेक्शन हा मदत करता माझ्याकडे खूप मत असा हा करता किती मेटर काम पण म्हाका न्ही भातांचो लोक एक मनीस जाय आशिल्लो हांवें सांगला लोकांक 50 कळना हा सांगता म्हणून तुम सारको ते कोणी मनीस जाय म्हाका हा भाषण करता हा हय चुकून असता हा हा नाही भाषण हा करता करता किती मेटर काम हा करता करता गो कित्याक पिता हे घे 10,000 रुपये आतात पण मागेले काम मात्र करू जाय हा. डन हा झाले हा भले येतलो हा हा, हा. पण तुम्ही दोघांचो याद उलो मागेले हय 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 मुखार जावतो एमएलए वाह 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 येटू तू अरे कोणा ऐकन रे इलेक्शन जात म्हणल्यार होय हो समाज जावं भावा बळे आता बॉडीगार्डांक ते डॅन्स फक्त म्हणून आपले न्ही थिंग पयली वच्चा हा एक वाटे एक वाटून घ्या वाटेरच वाटी करून घेया हा तुझी नाव हा हॅलो अण्णा हा अण्णा त्या का दांडीला कसली पाहिलं ना हा झालं बरं हा बरं अण्णा वेशात धाड निर्माण झाले बरेच झाले आज हांव कशकन तरी ताका सांगूकच जाय देवा यशाक मागेल जीवन साथी कर यशाक गुण कितले बरे आसा तेणी माझ्याकडे एक गोष्ट सदा मागील स्वप्नात येता हांव लग्न जातलें तसले चेड्या बरेच लग्न जातलें तो कितलो बी गरीब रोय
जाल्यार तो म्हाका जाईल. तो अण्णाक कामार रावल्यार बी हरकत ना. पण हांव येशापाक सांगून सांगतलें. पण हांव आतां कशें करून सांगतलें येयले नंतर. हां बरें येऊ. तो येयले नंतर तरी एक केल्यार जालें. सरान म्हाका भायर धाडलेले. तुमकां सरान फोन केलो काय ती? मॅडम तुमकां सांगता. ए कोण मॅडम? कोण आसा तू मॅडम? कोणी सांग तुका मॅडम म्हण. हां मॅडम. म्हाका बरें नाव घ्यायला आसा अक्षरा म्हण आणि तू तशी नाव कर. मॅडम मॅडम म्हणून मी सांगनाका. म्हाका मॅडम सांगल्याने राग येतले. सॉरी हा. सॉरी हा न्ही. सॉरी अक्षरा म्हण सांग. सॉरी अक्षरा. सरान म्हाका भायर धाडलेले. हां तू एक काम कर. भितर आलमार आसा तितून तू खंयची पायल सोदून घेवन वच. अक्षरा तू मात्र हांडी आली. हांव तुमच्या घरात कसं भितर वचूं? ते बी हाय. हांव कशें हाड दितलें? काल हांव म्हाज्यान जमकू बी जायना आणि काल खंय भायर गेलें मरे. तर दिसून पडलें. तस जाल्यार हांव सराक वचून सांगता. नाका नाका कितें सराक कसं सांगता? नाकरी बाबा ते एक काम करा. आणि एक मेन काम रावता तो पयलीं टेन्शनान रावता. आणि हांव अशी आलमार सांगल्यार तर वेगवेगळी हांगा धांव दिताली. आतां हांव कितें करूं? एक काम कर. म्हाका मात्र हात दरम्यान भितर व्हर. हांव फायल घेवन येता. यो अक्षरा. थांब विराट. विराट तू हिंगा रे? म्हाका बरें काम मेळ्ळा. तुका कसं काम कळ म्हाका. कित्याक? तू सगळी रडत कळना म्हाका. अरे तू म्हाजे कडेन रागान कित्याक उलयता? अरे तू त्या दिवस आईक येता म्हूण सांगून गेल्ला. आनी आई डेली याद करता तुगेली तू कितें जालें काय म्हणून? यश तू लेट जाता. तू फायल घेवन वच चल ऑफिसात. येत रे विराट. वा मस्त नाटक करतो मग तो. मस्त नाटक करून म्हाका फोन करचे बंद दिसता न्ही. विराट तोंड सांभाळ घेवन उलय. तू कितें उलयता? तें तुका बरें दिसताय रे. आणि तुझी कडचे तू बरं दिसता. आज हांव हिंगेर म्हण म्हाका सगळें कळ्ळें. तू सांगचें म्हाका कितें समजत ना विराट. भाव भांडीन म्हण घरात गाडी चालू. विराट तसले चढू हांव न्ही. हांव वेशान भितर घेवन गेले. एक खेळाडून दोन लोक. वा पहिले चेड्या खेळायचे नंतर एक चेड्या खेळायचे. विराट कितें उलयता रे? कितें उलयता? तुका पक्का वडकर मागे मागे फायन हाड आणि मागे बाबा एकूण एक फोन केला घेऊन इतले दिस वाट पासा. एक दिवस तू मागे याद केला रे. लवकर सांग शब्द प्रीती झाल्या. लवकर करता ते कितले ती नाटक म्हाका सांग नाका. ही नाटक हांव तुका केन्नाच सांगनाशिल्लें. जाल्यार तू आज म्हाका घरात गेल्या पैसा पडला मरे विराट. खूप लग्न करता. तू पूर्ण पुरो खूप वेळ तुका उलयणी. बरा येते तुका उलयणी. गावात चली हांगा पडायचं. दंडवर कामावला पोट बी जातली. तुका तो यश पाहिजे. विराट तू हा पहिली सांगता बऱ्या ह्या माझ्या घरात
लव करत म्हाका लव म्हणल्यारच कितें म्हण खबर नाही का हा माझा अंदाज सांगतले हा वेशाक लव करतो आणि यश माझी जाईत जाई तो कितना गरीब तो माझा नाव जातो यश आय लव यू यश